ऊन ऊन खिचडी साजूकचं तूप पण वेगळं व्हायचं भारी चूक. एक नाही दोन नाही माणसं 12. घर कसलं पिलं ते बाजारात सारा. सासूबाई मामांजी नंदानी दीर जावेच्या पोरांची सदा पिरपिर. पाहुणे रावळे सणन वार रांदा वाडा जीव बेजार. 10 दिलं ही बाबांची चूक. वेगळं व्हायचं भारी चूक. म्हणतात सारे तू भाग्याची फार भरलो गोकुळ तुझा संसार. जगाला काय काय सुटते माझं इच्छांचं मरण आणि कामाचं ओझं. मला काय आणलं की ते साऱ्यांनाच हवं. यांच्या पगारात ते कसं बरं व्हावं. नटण्या फिरण्याची भागेना भूक पण वेगळं व्हायचं भारी चूक. सगळे म्हणतात तुझं घर मोठं प्रेमळ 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 तरी सासू ती सासूच. एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुरडी ननंदबाई चुगलीत हलकी आणि वित्तभर लाकडाला हातभर डिलपी. बाबांची माया काय मामांची नाही येते. पाणी तापवलं म्हणून सायका धरते. बहिणन जाऊ यात अंतरच खूप. वेगळं व्हायचं भारीच चूक. दोघांचा संसार म्हणजे सदा दिवाळी दसरा. दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं गुलुगुलू बोलायचं खूप खूप फिरायचं छान छान लिहायचं. आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी 50 साड्या बाई आवडी निवडी. दोघांचा असं स्वयंपाक तरी काय. पापड मेटकुटन दह्यावरची साय. जेवणाची लज्जत राहीलच खूप. ऊन खिचडी साजूकचं तूप. रडले पडले आणि आबोला धरला तेव्हा कुठं वेगळा संसार मांडला. पण मेला मला काही कळतच नाही. महिन्याचा पगार कसं पुरतच नाही. साखर येतं चहा नाही तांदूळ येतं गहू नाही. कसल्या हौशीन कसल्या आवडी. 12 महिन्याला एकच साडी. अजूनही उरलं कालचं रूप. ऊन खिचडी साजूकचं तूप. यांच्याही वागण्याची तराच नवी. पेलाभर पाणी द्यायला बायकोच हवी. बाळ रडलं तर खपायचं नाही पण क्षणभर जरा त्याला घ्यायचं नाही. भांडी घासायची मीच. यांची मर्जी सांभाळायची मीच. जीवाच्याही पलीकडे काम झालंय खूप. ऊन खिचडी साजूकचं तूप. सासूबाई होत्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक तरी निदान करत होत्या. मामांजी दिवसभर बाळाला घ्यायचे. बाजार करायला भाऊजी जायचे. कामात जावेची मदत व्हायची. मोठ्या भाऊजींनी सारी उरणीपूर पाहायची. पण आता काय थंडगार खिचडी संपलंय तूप. वेगळं राहायचं कळायला लागलंय सुख.